या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। भीषण अपघात, आई मुलगा जागीच ठार। कणकवलीत भूस्खलन, 6 कुटुंबांना धोका। आणि सिंधुदुर्गात उभं राहिलंय रंगीत माशांचं मत्स्यालय। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते देवगड मधून। देवगडात भीषण अपघात झालाय। देवगड नांदगाव महामार्गावर तोरसोळे फाटा इथं शनिवारी हा अपघात झाला। चिरे वाहतूक करणाऱ्या डंपरनं कारला जोरदार धडक दिली। या भीषण अपघातात तळेबाजार येथील आई आणि मुलगा जागीच ठार झालेत। महेश मोहन तोरसकर आणि मनीषा मोहन तोरसकर हे तळेबाजार बाजारपेठ येथील राहणारे दोघे आहेत। घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार तळेबाजार बाजारपेठ येथील महेश तोरसकर हे आपल्या आईला घेऊन कसाल इथं नातेवाईकाचं निधन झाल्यानं अंत्ययात्रेसाठी 4 चाकीनं जात होते। सकाळच्या सुमारास तोरसोळे फाटा इथं नांदगावच्या दिशेनं येणाऱ्या भरधाव डंपरनं त्यांच्या 4 चाकीला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला। दोघांच्याही डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला। या अपघाताची माहिती मिळताच तहसीलदार रमेश पवार, देवगड पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल होत पंचनामा केला। नागरिकांनी घटनास्थळी येत मदत केली। संदीप साटम, विलास साळसकर, सरपंच पंकज दुखंडे, रुपेश माणगावकर यांनी घटनास्थळी येत मदत कार्यात सहकार्य केलं। पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवण्यात आलाय। अधिक तपास देवगड पोलीस करतायत। अपघातानंतर डंपरनं पेट घेतला। गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल। ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण। यामध्ये बाई पण भारी देवा हेम साडी अगदी 180 रुपयात। अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या। ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत, 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत। वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत। राज्यात सर्वत्र दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळाला। त्याचप्रमाणे दुबईत देखील मोठ्या उत्साहात दहीकाला साजरा करण्यात आला। महाराष्ट्रीयन रेस्टॉरंट पेशवा इथं हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। पाहुयात दुबईतील हा दहीकाला। शोर देखो आया माखन चोर। गलियों की ओर चला निकला माखन चोर। अंध किशोर शोर मच गया शोर देखो आया माखन चोर। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनं उपोषणं सुरू आहेत. राज्य सरकारनं केंद्राकडे मागणी करून 18 ते 22 सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या विशेष अधिवेशनात 50% मर्यादा वाढवून द्यावी, जेणेकरून मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा होईल, असं स्पष्ट मत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या तथा प्रवक्त्या विद्याताई चव्हाण यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. आपले मनोज जरांगे पाटील हे जालन्याला उपोषणाला बसलेले आहे आणि त्यांचा उपोषणाचा आजचा 11वा दिवस आहे आणि त्यांनी आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये वंशावळ हा मुद्दा नको आहे आणि त्यांना आरक्षण हे सरळ सरळ पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि आमची मागणी अशी आहे की 16% आरक्षण हे आता येत्या जो संसदेचं जे विशेष अधिवेशन आहे त्याच्यामध्ये आपण हा विषय घ्यावा प्रामुख्याने, कारण हा फक्त महाराष्ट्राचा मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न नाही आहे. आपल्या देशातील जवळजवळ 8 ते 9 राज्यांमध्ये हा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित पडलेला आहे. जेव्हा सुप्रीम कोर्टाने ही 50% आरक्षणाची मर्यादा जेव्हा ते आपल्याला सांगतात त्यावेळेस संसदेमध्ये अमेंडमेंट करून सुधारणा करून ही मर्यादा जर जास्ती प्रमाणात वाढवली, 16% पेक्षा जास्ती किंवा 16% वाढवली तर मराठ्यांना सुद्धा हा फायदा मिळू शकेल. जाट आहेत ते पण वेळोवेळी आंदोलन करत असतात, त्यांना सुद्धा हा फायदा मिळू शकेल. वेगवेगळ्या राज्यामधील ज्यांची आरक्षणाची मागणी आहे त्या लोकांची मागणी पूर्ण व्हायला मदत होईल आणि हे सहज शक्य आहे. मोदी है तो मुमकिन है अशी जी घोषणा भाजप देतं त्यांना आम्हाला आठवण करून द्यायची आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावरती संसदेमध्ये आपलं बहुमत असताना आपण ही 16% आरक्षणाची मर्यादा वाढवून घ्यावी. हायकोर्टामध्ये याचिका केली आहे आणि हायकोर्टामध्ये आणि सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय होईल हे कारण आता सरकारने देणं बंद केलं पाहिजे. आणि जे काय उपोषणाला बसलेले आज मुंबईला सुद्धा इथे आझाद मैदानला जवळजवळ 4था दिवस आहे आज उपोषणाचा आणि काही तरुण मुलं आरक्षणाला बसलेले आहेत तर त्यांना सुद्धा मला वाटतं अमोल जाधवराव, बाबा गुंजाळ, सुभाष गाडे, संजय घारगे आणि विलास सुद्रिक हे 5 जण आझाद मैदानला उपोषणाला बसलेले आहेत. परंतु गेल्या 4 दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारने तिथे साधी भेटसुद्धा दिलेली नाही आणि ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे की मराठा समाजाची मुलं ठिकठिकाणी फक्त जालन्यामध्ये जसं उपोषण सुरू आहे तसं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी काही लोक उपोषणाला बसलेली आहे. त्या उपोषणकर्त्यांचं उपोषण ताबडतोब सोडवणं ही सरकारची जबाबदारी आहे. आज इथे विलास सुद्रिक जे आझाद मैदानला बसले होते त्यांना स्ट्रोक आलेला आहे, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि मंत्रालय हाकेच्या अंतरावरती आहे परंतु उपोषणकर्त्यांचं दखलसुद्धा घेतली जात नाही. त्या आझाद मैदानला आंदोलनकर्त्यांना ठेवलं जातं, पोलिसांचा बंदोबस्त असतो, तिथे कोणाचीही दखल घेतली जात नाही. तिथे मेट्रोची काम धूमधडाका सुरू आहे, तिथे आंदोलनकर्त्यांचा आवाज दबवण्याचं काम जर सरकार करत असेल तर मला असं वाटतं मराठा समाजाने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे की सरकारने आमच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून ठिकठिकाणी उपोषणं सुरू आहेत आणि ही सगळी तरुण मंडळी उपोषणाला बसलेली आहेत. यांचं उपोषण सोडणं ही सरकारची जबाबदारी आणि ती सरकारने पार पाडली पाहिजे. आणि येत्या अधिवेशनामध्ये 16% ची मर्यादा वाढवून हे आरक्षण सगळ्यांना दिलं पाहिजे. आणि दुसरा एक डाव सरकारचा आहे की कुठे ओबीसीमध्ये, मराठ्यांमध्ये, कुठे धनगरांमध्ये आणि यांच्यामध्ये अशी भांडणं लावण्याचं जे कट कारस्थान केलेलं जात आहे ते ताबडतोब थांबवावं.
कुठल्याही मराठ्यांना आणि कुठल्याही ओबीसींना एकमेकांविरोधात लढण्याची इच्छा नाही आहे. प्रत्येकाला जो जो गरीब समाजातला माणूस आहे, ज्याला नोकरी नाही आहे, ज्या मुलांना शिक्षण नाही आहे आणि जास्ती करून शेतकऱ्यांचे मुलं याच्यामध्ये जास्ती मोठ्या प्रमाणात आहेत, अशा सर्व मुलांना शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं ही मागणी 1982 पासून प्रलंबित आहे. 1913 आणि 14मध्ये पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना हे आरक्षण देण्यात आलं होतं. त्याच्यानंतर केतन तिरोडकर आणि काही लोक सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर त्या आरक्षणाला स्थगिती मिळालेली आहे आणि ती आजतागायत काही ना काही कारणं देऊन टाळण्यात आलेलं आहे. तर ह्या मोदी सरकारने हे आरक्षण ही मर्यादा 50% उठवून हे आरक्षण मराठा समाजाला ताबडतोब द्यावं. धनगर समाजाला धनगड असं म्हटलेलं आहे, त्याच्यामध्ये पण थोडीशी अमेंडमेंट केली तर धनगर समाजाला पण आरक्षण मिळू शकेल. ओबीसींचं आरक्षण हिरावून घेण्याचा कोणाचाही प्रयत्न नाही आहे. पंजाबराव देशमुखांनी विदर्भामध्ये त्यावेळेस मराठा वर्गाला कुणबी हे लावून विदर्भामध्ये हा प्रश्न नाही आहे, परंतु मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये हा जो प्रश्न आहे हा सोडवायचा असेल तर सरकारने तातडीने 16% मर्यादा या संसदेच्या अधिवेशनात वाढवून द्यावी ही आमची मागणी आहे. कोणाला 96 कोळी मानतंय, कोण कोणाला कुठला मराठा मानतोय, याच्यामध्ये मराठा समाजाला काही इंटरेस्ट नाही आहे. ज्यांच्या मुलांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण हवं आहे, ज्यांच्या मुलांना शिक्षणामध्ये आरक्षण हवं आहे, त्या ठिकाणी आपल्याला जिथे नोकरी हवी आहे, जिथे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे नोकऱ्यांची परिस्थिती काय आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिक्षणामध्ये ॲडमिशन मिळणं हे किती महत्त्वाचं आहे आणि हे महत्त्वाचे मुद्दे ज्या तरुण पिढीला आवश्यक वाटत आहेत आणि ज्यांना असं वाटतं की आपण हे आरक्षणाचा फायदा आम्हाला मिळाला पाहिजे, त्यांना तो निश्चितच मिळेल. इथे कोण 96 कोळी आहे किंवा कोण उच्च जातीतले हा प्रश्न नाही आहे. जे उच्च जातीतले आहेत त्यांना सुद्धा 10% आरक्षण मिळालेलं आहे आणि ती EWSची मर्यादा तेव्हा तातडीने 10% वाढवून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे हा प्रश्न अत्यंत गोरगरीब कष्टकरी मुलांना शिक्षणामध्ये संधी मिळावी, नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं ह्यासाठी आहे आणि तो सरकारने देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. त्याच्याप्रमाणे काही बदल आहे, परंतु सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही जी मागणी येते पुढे ती पूर्ण महाराष्ट्रातनं, संपूर्ण महाराष्ट्रातनं येते आहे, मराठा समाजाकडून येते आणि निश्चितच ती मागणी मान्य झाली पाहिजे अशी आमची मागणी. ताई, तुम्ही आझाद मैदानाचे उपोषण करतायत त्यांच्याबद्दल बोललात, मात्र त्यांची प्रमुख मागणी ही आरक्षण मिळावं ही नाहीये, तर देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा ही मागणी आहे. आरक्षणाचा मुद्दा कुठेतरी बाजूला राहतोय आणि राजकारणामध्ये येतंय असं वाटतंय. नाही, हा राजकारणाचा प्रश्नच नाही आहे ना. देवेंद्र फडणवीसांकडे जर गृह खातं आहे आणि त्या ठिकाणी जालन्याला ज्या प्रकारे लाठीचार्ज झाला आणि ज्या वेळेस मारहाण झाली, प्रचंड मारहाण झाली, लाठ्या काठ्या चालवल्या गेल्या, गोळ्या जाळल्या गेल्या, त्यावेळेस निश्चितच ही मागणी आणि फडणवीसांच्या सरकारने हे माफीनामा दिलेला आहे, म्हणजे कुठेतरी त्यांनी कबुली केलेली आहे. जर त्यांचा माफीनामा त्यांनी दिला असेल तर मग त्यांची राजीनाम्याची मागणी ही तरुण वर्गाने करणं हे काही अनपेक्षित नाही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे, रिफ्रेश हमी. भाजप प्रदेश सरचिटणीस कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख तथा माजी आमदार निलेश राणे पुरस्कृत दहीहंडी महोत्सव 2023 चा थरार शुक्रवारी सायंकाळी कुडाळ येथील नवीन एसटी डेपोच्या मैदानावर रंगला.
क्रीडा गोविंद पथक भांडूप या मंडळानं 8 थर लावत ही दहीहंडी फोडली आहे. विजय क्रीडा गोविंद पथकास रोख 5,55,555 रुपये आणि मानचिन्ह देऊन गौरविण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मुंबई, ठाणे, रायगड आदी भागातून नामवंत गोविंद पथकं दाखल झाली होती. रात्री उशिरापर्यंत थरावर थर रचत उंच उंच दहीहंडी फोडण्याचा थरार सुरू होता. चला निकला माखन चोर अंध किशोर मच गया शोर देखो यावेळी सिने अभिनेत्री प्राजक्ता माळी, मानसी नाईक, चला हवा येऊ द्या फेम, भाऊ कदम, अभिनेते देवदत्त नागे यांची विशेष उपस्थिती होती. या दहीहंडी सोबतच ऑर्केस्ट्रा तसेच लाईव्ह संगीत कार्यक्रम, लेझर लाईट शो आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम पाहण्यासाठी भर पावसात रसिकांनी मोठी गर्दी केली होती. भाजपा कुडाळ विधानसभा प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे पुरस्कृत 5,55,555 रुपयांच्या कोकणातील सर्वात मोठ्या दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडी कार्यक्रमाचं उद्घाटन निलेश राणेंच्या हस्ते झालं. या दहीहंडी स्पर्धेत 24 पुरुष तर 2 महिला संघांनी सहभाग घेतला होता. मला आनंद आहे की कोरोनानंतर सर्वात मोठी दहीहंडी कोकणातली आपण इथे आयोजित करू शकलो. त्याच्यामध्ये माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या सहकाऱ्यांचा सहभाग आहे. त्यांची ही मेहनत आहे आणि त्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये असे कार्यक्रम कोण घेत नाही आणि म्हणून लोकांना मुंबईच्या दर्जाचे कार्यक्रम देणं, त्यांना ते बघायला मिळणं ही माझ्या मनामध्ये नेहमीच इच्छा असते आणि ते मी जर देऊ शकलो तर मला मनाला समाधान आहे. मी दहीहंडीच्या आपल्याला सगळ्यांना, पुरा सिंधुदुर्ग जिल्हावासियांना आणि कोकणवासियांना मनापासून शुभेच्छा देतो. मी मनापासून, माझ्याकडे शब्द नाहीत त्यांचे आभार मानायला, कारण का आज प्रतिसाद जो तुम्ही बघताय चारी बाजूला, ब्रिजवर सुद्धा लोक जागा नसल्यामुळे तिकडून बघतायत. हा जनतेने दिलेला प्रतिसाद, मी त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी असं मला वाटतं. हा माझा सहकाऱ्यांचा पण फार मोठा याच्यामध्ये मेहनतीचा भाग आहे. त्यांनी सगळ्यांनी एकत्र एका टीममध्ये काम केलं, सगळ्यांना एकत्र आणलं आणि त्यांचाही फार मोठा याच्यामध्ये सहभाग आहे, म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. हा फक्त दहीहंडीचा कार्यक्रम आहे. महोत्सव आपण नंतर घेणार आहोत नोव्हेंबरमध्ये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा हेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत, 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत.
राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त रविवारी आयोजित केलेल्या दोडामार्ग मॅरेथॉन स्पर्धेला उदंड प्रतिसाद लाभला. तालुक्यातील तब्बल 650 विद्यार्थी-विद्यार्थिनी या स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. तालुक्यात प्रथमच अशी भव्य मॅरेथॉन झाल्यानं ही स्पर्धा लक्षवेधी ठरली. माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी शाळेच्या पटांगणावर उपस्थित स्पर्धकांना आणि त्यांच्या पालकांना मार्गदर्शन केलं. दौड आयुष्यात किती फायदेशीर आहे हे सांगताना त्यांनी जीवनात शारीरिक तंदुरुस्तीसाठी व्यायाम महत्त्वाचा आहे आणि धावण्यातून सर्वात जास्त व्यायाम होत असल्याचं सांगितलं. स्पर्धा अतिशय सुरेख पद्धतीनं इथल्या टीमनं आयोजित केल्याबद्दल तालुका शिवसेना टीमचं कौतुक केलं. या वर्षा मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन सुधीर सावंत यांच्या हस्ते झालं. पोलीस प्रशासन आणि माध्यमिक प्राथमिक मधील क्रीडा शिक्षक तसेच त्यांच्या सहकार्यानं ही स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. मुलींचा सहभाग या मॅरेथॉनमध्ये लक्षणीय होता. लागलीच स्पर्धा संपल्यानंतर 1.5 किलोमीटर, 3 आणि 5 किलोमीटर वयोगट व मुले-मुली अशा स्वतंत्र गटात ही स्पर्धा पार पडली. यात प्रत्येक गटातून विजेत्या प्रथम 10 जणांना बक्षीस वितरण करण्यात आलं. या स्पर्धेचं तालुका प्रमुख गणेश प्रसाद आणि त्यांच्या टीमनं अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं नियोजन केलं. त्यामुळे तब्बल 650हून अधिक स्पर्धक विविध गटातून या स्पर्धेत सहभागी होऊन सुद्धा शिवसेनेनं केलेल्या टीमवर्कमुळे ही स्पर्धा खऱ्या अर्थानं यशस्वी होऊन संपूर्ण तालुक्यात लक्षवेधी ठरली. एक प्रकारे या स्पर्धेच्या निमित्तानं मंत्री दीपक केसरकर यांच्या टीमनं शक्ती प्रदर्शन केल्याचं चित्र या निमित्तानं दिसून आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दीपक केसरकर यांच्या माध्यमातून दोडामार्ग तालुक्यात पहिल्यांदाच महामॅरेथॉन स्पर्धा होते. अतिशय तालुक्यातील शेकडो या ठिकाणी जे स्पर्धक आहेत, अगदी शालेय विद्यार्थी आहेत, यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या स्पर्धेसाठी खास ब्रिगेडियर सुधीरजी सावंत उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या स्पर्धेचा शुभारंभ झालेला आहे. बक्षीस वितरण समारंभसुद्धा झालेला आहे. साहेब, काय सांगाल, कशा प्रकारे एकंदरीत या स्पर्धेला प्रतिसाद मिळाला आणि दोडामार्ग तालुक्यामध्ये पहिल्यांदा ही अशा प्रकारची महामॅरेथॉन स्पर्धा होते, काय नेमका उद्देश होता यामध्ये? अतिशय चांगली स्पर्धा झाली. पहिली स्पर्धा आहे आणि मॅरेथॉनमध्ये कसं असतं की सैन्यामध्ये जसं प्रत्येकाला मॅरेथॉन करावं लागतं, आपल्याला मुलांना आपल्याला त्यांचं आरोग्य, त्यांचं शरीर जे बिल्ड करायचं असतं ते स्पोर्ट्समधूनच होतं. दुसरा तुम्ही सांगाल व्यायाम करा, हे करा, बहुतेक कोण करत नाही. आणि म्हणून खेळाला जे महत्त्व आहे आपल्या देशामध्ये फार कमी महत्त्व आहे. ते महत्त्व जास्त असलं पाहिजे, जेणेकरून जसा नीरज चोप्रा तो महाराष्ट्रीयन आहे, त्यांनी ऑलिम्पिक मेडल जिंकलं, पानिपतचा तो आहे, त्याप्रमाणे दोडामार्ग तालुक्यातनं सुद्धा एक ऑलिम्पिक मेडलिस्ट लवकरच निघेल अशी आशा करतो. आणि त्यामध्ये दीपकभाई केसरकर यांनी हे मुद्दामून आयोजन केले. त्यांची टीम जी आहे, आपले देसाई आहेत, आपले निंबाळकर आहेत, गवस तालुका अध्यक्ष, या सर्व लोकांनी इतकी मेहनत घेतलेली आहे की मोठ्या संख्येने विद्यार्थ्याला मी म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. नक्कीच आपण उल्लेख केला ज्या पद्धतीने आज सैन्य दलामध्ये जर जायचं असेल तर शारीरिक तंदुरुस्ती असणं महत्त्वाचं आहे आणि मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलं कुठेतरी या ठिकाणी यावीत आणि त्याच्यातनं या महामॅरेथॉन स्पर्धेतून त्यांच्यामध्ये एक कुठेतरी जागरूकता निर्माण होईल, काय सांगा? बरोबर आहे, पण त्याबरोबर आहारसुद्धा चांगला पाहिजे. आता इंटरनॅशनल इयर ऑफ मिलेट आहे, म्हणजे आम्ही
लहानाचे मोठे झालो नाचणी खाऊन. आजकाल काय मिळतच नाही. आता तुम्ही भात आणि हे खाता त्याचं पॉलिश असतं आणि त्यामुळे त्यात सत्व काही नसतं. करोनामध्ये कुठल्याही सैनिकाला करोना झाला नाही. फक्त 15 सैनिकांना महाराष्ट्रात 4 लाखापैकी करोना झाला. त्याचं कारण त्यांचा आहार. आणि मुलांना मी आता विनंती करेन की आणि पालकांनासुद्धा की आहारावर फार लक्ष द्यावं आणि स्पोर्ट्सवर द्यावं, तर मुलं फिट अँड फाईन राहतील. दौड जी झालेली आहे ही दौड आजच्या पुरती मर्यादित न राहता जी मॅरेथॉन स्पर्धा खऱ्या अर्थाने झाली ती कायम इथल्या मुलांमध्ये त्यांच्या पालकांमध्ये जागृत राहिली पाहिजे. काय संदेश द्याल मुलांसाठी? निश्चितपणे आता आम्ही जिल्हा स्तरावर सुद्धा एक मॅरेथॉन स्पर्धा 19 फेब्रुवारी किंवा 18 शिवजयंतीच्या निमित्ताने करू. 350 वर्ष हे शिवराज्याभिषेकाला झालेले आहेत आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जो आदर्श घालून दिलेला आहे आपल्याला स्वराज्याचा, तो आपण पाळला पाहिजे. ते स्वराज्य आपण पुन्हा निर्माण केलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही स्पोर्ट्सला नंबर 1 स्थान देऊ. आमचा पक्ष नंबर 1 स्थान देईल आणि आपण दीपक केसरकर यांच्या नेतृत्वाखाली एक चांगली स्पोर्ट्स टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी बनवू. नक्कीच निंबाळकर साहेब, एक टीमवर्क दिसून आलं आणि तालुक्यातील सगळ्या गावागावातून या ठिकाणी मुलं दाखल झालेली होती. कसा प्रतिसाद होता? काय नेमकं ही स्पर्धा झाल्यानंतर आपलं मनोगत आहे? आज या ठिकाणी दीपकभाईंच्या वाढदिवसानिमित्त ह्या मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन केलं होतं. आज आपण पाहिलं प्रत्यक्ष सहभागी जो वर्ग आहे आपला विद्यार्थी वर्ग हा प्रत्येक गावातून हायस्कूलचे असू देत, माध्यमिक शाळांची असू देत, प्राथमिक शाळांची असू देत किंवा आपली हायर सेकंडरी असू देत, ह्या सगळ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी त्यांनी दौड देऊन ह्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये ह्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आज आमचा एम जो आहे तो नुसती आजच्या पुरता ह्या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करून नाही, तर दरवर्षी ह्या ठिकाणी ह्याचं आयोजन निश्चितपणे करण्याच्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्या टीमनं, आपल्या शिवसेना पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी संकल्प केलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी आवाहन करतो पालकांना आणि आपल्या सर्व जे शिक्षक वर्ग आहे त्यांना दर दिवशी सकाळी 6 वाजता ह्या विद्यार्थ्यांनी उठून ह्या ठिकाणी दौड लावली पाहिजे, जेणेकरून ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी सांगितलं की आपल्यामध्ये स्पोर्ट वृत्ती जी आहे ती कायम आपलं शरीर जे आहे ती तंदुरुस्त ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात एक महत्त्वाचा स्पोर्ट्स एक इव्हेंट आहे आणि तो डेली करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आपल्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांच्या व्यासपीठाच्या माध्यमातून सगळ्यांनी ह्या ठिकाणी आवाहन झालेलं आहे. त्यामुळे दीपकभाईंचा वाढदिवस हा दर दिवशी या ठिकाणी साजरा होणार आहे. अशा पद्धतीचा एक संकल्प ह्या मॅरेथॉन स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सोडत आहोत. नक्कीच खरं तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा होत्या. मात्र जी मध्यंतरी दुर्घटना घडली त्यामुळे ही स्पर्धा पुढे गेली. संपूर्ण विधानसभा मतदारसंघात अशा प्रकारच्या स्पर्धा होत आहेत. आज दोडामार्गमध्ये झाली. हा जो प्रतिसाद आहे संपूर्ण दोडामार्ग एक गट्टा या ठिकाणी दौड केली, धावला. काय सांगा? निश्चित स्वरूपात दीपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यक्रम हाती घेतलेले होते. काही अंशी कार्यक्रम त्यांच्या 18 जुलैच्या वाढदिवशी झालेल्या आहेत. आजही त्या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा जसा या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा झालेल्या आहेत तशाच प्रकारच्या भजन स्पर्धांचा सुद्धा टप्पा ओटवण्यामध्ये आहे आणि त्याचा एक काही अंशी भाग आपल्या कोणाळमध्ये सुद्धा होतोय. आणि त्याचप्रमाणे वेंगुर्ला तालुक्यामध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी चांगले कार्यक्रम केलेले आहेत. निश्चित स्वरूपात दीपकभाईंचा कार्यक्रम हा युवा सिटीसाठी योगदान ठरेल अशा प्रकारचा कार्यक्रम याच्याही पुढच्या कालावधीमध्ये निश्चित स्वरूपात होईल आणि त्याचा फायदा नवीन पिढीला होऊन नवीन पिढी एक चांगल्या पद्धतीने सक्षम बनेल यात शंका नाही. नक्कीच शालेय जीवनात ज्या खऱ्या अर्थाने मुलांना एक योग्य मार्गदर्शन मिळालं पाहिजे. आज या संपूर्ण धगधकीच्या जीवनामध्ये जर शरीर तंदुरुस्त असेल, आयुर्मान निरोगी असेल तर निश्चित आपल्याला पुढे जाता येईल. अशाच प्रकारचा संदेश या मॅरेथॉनच्या माध्यमातून ही टीम देते. कोकणसात लाईव्हसाठी कॅमेरामॅन साहिलसह संदीप देसाई, दोडामार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा हेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत.
कणकवली तालुक्यातील फोंडाघाटमध्ये सकाळच्या सुमारास दरड कोसळून घाटातील वाहतूक ठप्प झाली होती. याची माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं तत्परतेनं JCB कर्मचाऱ्यांना पाठवून दरड बाजूला करण्यात आली. यावेळी स्वतः कार्यकारी अभियंता सर्व गौड हे घटनास्थळी फील्डवर उतरले होते. पावसाळ्यात फोंडा घाट आणि करूळ घाटात दरडी कोसळण्याच्या घटना घडत असतात. फोंडा घाटात आज सकाळी दरड कोसळून वाहतूक ठप्प झाली होती. दरड कोसळल्याची माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं तत्परतेनं JCB अन्य अवजार साहित्य आणि कर्मचाऱ्यांना पाठवून दरड बाजूला केली आणि वाहतूक सुरळीत केली. यावेळी स्वतः कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड उपस्थित होते. त्यांनी भविष्यातही अशा दुर्घटना घडणार नाही यासंबंधी खबरदारी घेण्याच्या सूचना केल्या. PWDचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांनी मंत्र्यांच्या दौऱ्यात व्यस्त असतानाही घटनास्थळ गाठून आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित केली. 11:30 वाजता रस्त्यावर कोसळलेली दरड JCBच्या सहाय्यानं हटवण्यात आली आणि दुतर्फा वाहतूक सुरळीत केली. उपअभियंता विनायक जोशी, उपअभियंता श्रीमती प्रभू, शाखा अभियंता प्रमोद कांबळे आदींनी तत्परतेनं दरड हटवण्यासाठी नियोजन केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. 250 वर्षांपासूनची मेस्त्री परिवार यांची विघ्नहर्ता गणपती चित्रशाळेची गणपती बनवण्याची परंपरा आजही अविरतपणे सुरू आहे. देवगड तालुक्यातील वरिरी कुळियेवाडी येथील मेस्त्री परिवारानं वडिलोपार्जित कला जतन करून नवीन पिढीच्या माध्यमातून हा वसा पुढे चालू ठेवला जातोय. या मेस्त्री परिवाराविषयी घेतलेला हा आढावा. देवगड तालुक्यातील वरेरी येथील कुळियेवाडीतील मंगेश श्रीधर उर्फ बाबू मेस्त्री यांचं घर आहे. कुटुंबात एकूण 6 सदस्य आहेत. यात ज्येष्ठ मंगेश उर्फ बाबू मेस्त्री, मंगेश यांचे वडील श्रीधर नारायण मेस्त्री 1950 पासून गणेश मूर्ती बनवतात. त्या काळी लाल मातीच्या गणेश मूर्ती बनवून गावकऱ्यांना देत असत. आपल्या वडिलांची कला मंगेश उर्फ बाबू यांनी आत्मसात केली. वयाच्या अवघ्या 13 वर्षापासून ते मूर्ती बनवायच्या कामाला लागले. गेली 45 वर्ष तेही कला जोपासतात. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा सुबोध, मुलगी अमिता, पत्नी मिताली, सून समृद्धी यांनी ही कला अवगत केली आहे. परिवारातील एकूण 3 ते 4 सदस्य मूर्तीला रंगकाम करण्याचं काम करतात. त्यामुळे सुरुवातीला 30 ते 40 मूर्त्या विक्री करणारे मेस्त्री कुटुंबीय आता 125हून अधिक मूर्त्यांची दरवर्षी विक्री करतात. तर आज आपण आलो आहोत वरेरी कुळियेवाडी येथील विघ्नहर्ता या चित्रशाळेत. तर या ठिकाणी मेस्त्री यांची चित्रशाळा आहे. तर या चित्रशाळेत आपण त्यांना विचारूया की कशा प्रकारे या ठिकाणी आपलं जे रंगरंगोटीचं काम आहे ते आपलं हे सुरू आहे, त्याबद्दल त्यांच्याशी आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. विघ्नहर्ता या चित्रशाळेत मंगेश उर्फ बाबू मेस्त्री यांच्या या आपण चित्रशाळेत आलो आहोत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे जे 15 दिवस गणपतीला असताना अंतिम टप्प्यातील जे काम आहे ते कशा प्रकारे सुरू आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल काका की कशा प्रकारे या आपल्या चित्रशाळेत जे गणपतीच्या रंगरंगोटीचे जे काम आहे ते कशा प्रकारे सुरू आहे, काय सांगाल? तर आम्ही 15 दिवस किंवा 20 दिवस राहिल्यावर रंगकाम चालू करतो. तर 8 दिवस काम चालू असतं. तर आमचे कामगार म्हटलं तर एक घरगुतीच म्हटले तर 2, एक आप्पा कुळिये आणि विघ्नेश कुळिये आणि एक माझा भाचा सांडव्यातला. तो आज 2-3 वर्ष इकडे कामाला असतो. तर 12वी झाल्यापासून त्याचा दर्शन मेस्त्री नाव आहे भाचा. तर असे आणि माझा मुलगा सुबोध मेस्त्री.
हे आम्ही कसे रात्र दिवस काम करतो. दिवस जवळजवळ आमचा फुकट जातो, म्हणजे कोणतरी येणारा जाणार असतो त्याच्याकडे बोलून चालून किंवा त्याच्याकडे न लक्ष देता आपण काम करत राहणार, याच्यापेक्षा आम्ही रात्रीचे जागरण करतो. दिवसा आम्ही असं तसं फुकट जातो. थोडंसं काम होतं नाही असं करणार, पण जास्त करून रात्रीचंच काम करतो. त्यामुळे आम्हाला आता रात्रीचं काम करण्याची सवय झालेली आहे आणि ते कसेही करून आम्ही तेवढं 15-20 दिवसात काम पूर्ण करतो, अशी आमची पद्धत. आणि जास्त करून आमका या रंगकामाक वेळ होते याचं कारण असा, शाडू मातीचे गणपती माझ्याकडे जास्त असतात. जास्त म्हटलं तर म्हणजे 20 गणपती असतात फक्त POPचे. बाकी सर्व गणपती आम्ही मातीचेच करतो, शाडू मातीचे. ते सुद्धा मोठे 4 फुटाचे मातीचे गणपती असतात. त्याच्यामुळे आम्हाला तेवढे हाताळताना तेवढं 2-2.5 महिने त्याच्यात माती कामात. तर सर्व गणपती म्हटलं तर 100-125 गणपती असतात, ते जरा जड जातं. आमची काही शेती नाही, पण तर आमचा विघ्नेश कोळी वगैरे आहेत ना आप्पा, ते शेतीच्या कामात असतात. तर ते आल्यावर जरा कामाचा मग स्कोप चालू होतो आणि मग काम आमचं थोडं जवळ आहे, अशी पद्धत आहे. तर काका, या महागाईच्या दृष्टीने आपल्याला ह्या ज्या व्यवसायात आहे कशा प्रकारे परवडतं? परवडतं म्हणण्यापेक्षा मग ह्या गणपतीची मूर्तीचा हा धंदा जो आहे ना, तर एक धंदा म्हणून केला तर त्याच्यात मजुरी आम्हाला पण नाही सुटत बघायला गेलं. पण वाडवडिलांची म्हणजे आजोबा पंजोबांपासून ही शाळा गणपतीची चालत असल्यामुळे आम्ही गिरायका म्हणजे इतर आता बाजारपेठेत किंवा मुंबई शहरातल्यानी ज्या किमती मिळतात गणपतीला, 4 फुटाच्या मातीच्या गणपतीला किंवा 3 फुटाच्या मातीचा गणपती, त्याला जी किंमत मिळते तशी आमच्या ग्रामीण भागात आम्हाला लावताच येत नाही. कारण आपले ग्रामीण भागातले सामान्य लोक असतात, त्यांना आपण हिशोबानं दर लावायचा लागतं. आणि आमची सुतारांची मजुरी वगैरे अशी लावून जर हे केलं तर तसं ते होणार नाही, म्हणजे तेवढा तो धंदा होत नाही. तर हे आमचे आता 2 जण काम करत, तसे आम्ही त्यांना मजुरी भरपूर अशी धरून जर हिसाब मारला तर भरपूर पैसे द्यावे लागतील. पण त्यांचा पण असा मोजमापात जसं आम्हाला परवडेल तसा आमच्याकडनं ते मोबदला आम्ही देतो. ते समाधानाने घेतात आणि दरवर्षी ते आम्हाला मदत करतात. तर आता या आपल्या चित्रशाळेत किती कारागीर वगैरे कामासाठी वगैरे आहेत? तेच कारागीर म्हटलं तर आता हे 2-3 जण, आता भाचा एक आमचा तो सांडव्यातला दर्शन मेस्त्री, अधिक आमचा विघ्नेश कोळी म्हणून पोरगो शेजारचा आहे तो. तर तो लहानपणापासून अगदी आमच्या इकडे, अगदी त्यांनी आजपर्यंत आमचं काहीतरी त्या कामाचं कधीच असं म्हणजे अडवलेलं नाही. त्याचा जमत तेवढा तो आपला शेतीचं काम झाला की ते येऊन चालू एकदा झाला की तो कायमस्वरूपी. अधिक आप्पा कोळी म्हणून, आता तो मुंबई सोडून आल्यापासून इथे, म्हणजे एकदम टेकीचे कामदार म्हटले तरी 2 जण, अधिक तो भाचा आणि आम्ही जेल बापू 2 जण. तर या आपल्या गणपती चित्रालयात कुठून कुठून मागणी असते बाबा? जिल्ह्यातून मागणी असते का, एक म्हणजे कुठल्या तालुक्यातून आणखीन मागणी असते काय? तर जास्त करून आमच्या कणकवली तालुक्यापासून आहेत. आमच्या देवगड तालुक्यातले भरपूरच आहेत, पण कणकवली तालुक्यातले पण बीडवाडी, तुमचं कणकवली तालुका, सांडवे म्हणून गावा, आरा, निरोम हे आपल्या देवगड तालुक्यातले. इकडचे लांबीचे पण गणपती आहेत. गोवळ, पाडगाव, त्याच्यानंतर असे कोटकामता, किंजवडा अशा गावातले गणपती आमचे मोठमोठे ते आहेत, ते बाहेरचे आहेत. ते आमची अशी जाहिरात वगैरे अशी करून नाही, ऐकवीत बाबा बाबू मेस्त्रीकडे मूर्ती सुंदर मिळते असं, ते आपले कशा परीन किंवा आपल्या परीन ते चांगले मिळतात म्हणून येतात. पण आमचा दर एकदम कमी पण नाही, एकदम असा म्हणजे रेग्युलर असतो दर. पण ते लोक नेतात गणपती आमच्याकडे. तर या आपल्या चित्रशाळेत तुम्हाला POPचे गणपती बनवण्यात जास्त आवडतात की बाबा मातीचे गणपती? पहिल्यापासून जी पारंपरिक शाडू मातीची कला जी आहे ती तुम्ही जोपासलेली आहे, त्या पद्धतीत तुम्हाला गणपती बनवायला आवडतात. तर कशा प्रकारे तुम्ही सांगाल त्यामध्ये? त्याच्याबद्दल सांगायचा विषय आला तर ॲक्च्युली आम्हाला त्या POPचे गणपती परवडतच नाही माझ्या मते तर, किंवा आमचा मुलगा पण सांगतो आम्हाला शाडू मातीचे गणपती करूच परवडतं. पण काही लोकांचे इच्छा आहेत मोठे 5 फुटाचे 5.5 फुटाचे गणपती आम्हाला POPचे हवे म्हणून आम्ही आणतो. नाही तर त्या गणपतीत आणणं भाडा बिडा तर अजिबात परवडत नाही. पण आणि आमका
हे आम्हाला म्हटलं तरी मातीचे गणपती आहेत ना ते करायला लय म्हणजे सोपे म्हणजे आमका आवड जास्त आहे त्याची. हे आता माझ्या पुढ्यात मूर्ती ती पण आम्ही मातीचीच आहे. त्याच्यानंतर 4 फुटाच्या मातीच्या मूर्त्या वगैरे बनवलेल्या आहेत. तर आम्हाला ते मातीचे गणपती बनवायला खूप आम्ही सुकळ वाळसून साच्या भाड्याने वगैरे आणतो. जास्त करून साच्यातलेच असतात, पण मोठे गणपती हाती बनवता येत नाही. बनवता येतात पण ते उचलायला वगैरे अवघड असतात. आम्ही ते साच्यातले गणपती. तर काका तुम्हाला भजनाची देखील आवड आहे, तर त्याप्रमाणे तुम्ही ह्या कलेत पण करताय आणि त्याप्रमाणे भजनांची पण आवड आहे. त्या दृष्टीने तुम्ही काय सांगाल? भजनांची आवड म्हणजे हे आमच्या कुळीवाडीत आमचं एक भजन मंडळ आहे. तर ते मला लहानपणापासून तशी भजनाची पण आवड, पण ते भजन मी कुठे न शिकता म्हणजे गुरु वगैरे न करता, आमचे वडील पण थोडा टप्प भजन करायचे, ते पण कुठे शिकलेले नव्हते. तर त्यांचं बघून आमच्याकडे सामान असायचा भजनाचा, तर ते वाजवायचे, ते लांबून बघायचं. आणि मग मी शाळेत असता वेळेपासून मी वयाच्या 17व्या वर्षापासून भजन सिंगल बारी करूक लागलो. पण या आमच्या व्यवसायामुळं आम्हाला म्हणजे तर पुढे जाता आलं नाही. कसं आमचा व्यवसाय असल्यामुळं आम्हाला गुरु वगैरे करून मोठे डबल बाऱ्या करायचं काय असं नाही झालं. पण वाडीतली भजनाची पारंपरिक भजनांची मी बाऱ्या करायचो आणि ते मी सांभाळलं आजपर्यंत. तर अजूनही भजना मी करतो गणपतीला वगैरे म्हणा काय. पण आता लोक सुद्धा आपल्या का आता प्रतिसाद द्यायला पाहिजे, हा पण आहे. कारण आता मंडळा म्हटली तर त्याच्यात विभागणी असते, किंवा कोणाला जुन्या माणसांची भजनं आवडत नाही, किंवा एखादा कोणतरी चांगला करत असला तर वाईट दृष्टीने बघणारे पण लोक असतात. पण तशाबद्दल आम्हाला दुसऱ्यांना दोष न देता मला सगळीच गोष्टीची आवड आहे. मी लाठीकाठी पण फिरवायचा, वडील माझे फिरवायचे. जेवढी वडिलांनी कला केली तेवढी मी थोडी जोपासली. आणि आमचा घरी असं पूर्ण आधी पहिल्यापासून कलाकारच, आजोबा पंजोबापासून म्हणजे पिढ्यानपिढ्याची आमची गणपतीची शाळा. तसेच आता उन्हाळ्यात आम्ही डिझाईनवाले दरवाजे वगैरे बनवतो. तसंच माझा मुलगा पण बनवतो. दरवाजा चौकडी बिकडी असतात ना त्या डिझाईनचे आम्ही रेडीमेड पण कोणाला पाहिजे असलं तर रिजनेबल रेटमध्ये आम्ही देऊन असं आमचं आहे. तर या ठिकाणी जी वडिलोपार्जित परंपरा या ठिकाणी या मेस्त्री परिवाराने जी जपलेली आहे, तर काका काय सांगाल, किती वर्ष झाली आपल्या शाळेला? मी काम करायला लागल्यावर नाही म्हटलं ते 40-45 वर्ष झालेले आहे मी करायला लागलो. त्याच्यापूर्वी माझे पंजोबा करायचे, आजोबा करायचे, वडील करायचे असे. तर आमची नवीन असं आम्हाला त्याच्यात काय असं वाटतच नाही. ही कारण आता माझा मुलगा पण कुठे शिकायला गेला नाही, पण आता हे पेंटिंग मातीकाम सुंदर प्रकारे म्हणजे आम्ही जर नाही केलेलं त्याच्यापेक्षा उत्कृष्ट म्हणजे आता या सगळ्या मोबाईलवरती बघून किंवा काय असं कामाची वगैरे सुधारणा करतो आणि तो करणार पण. कारण तो सर्व कलेतच हुशार आहे. जसं आम्ही केला त्यावेळेला तो करता. सुरुवातीला लाल मातीच्या मूर्ती ते बनवत, आता POPला अधिक मागणी वाढली आहे. तसेच शाडू मातीलाही मागणी वाढत असल्यामुळे मूर्ती बनवून देण्याबरोबरच तयार मूर्ती आणून ते रंगवण्याचं काम करतात. मेस्त्री कुटुंबियांच्या गणेश मूर्तीची खास वैशिष्ट्य म्हणजे त्यांची उत्कृष्ट सुबक कला, कुसर रंगकाम आहे. सुंदर मूर्तींना रंग देऊन त्यांची आणखीनच रंगत वाढवण्याचं काम या शाळेत केलं जातं. त्यामुळे गावातून तालुक्यातून त्यांच्याकडील गणपती बाप्पांच्या मूर्तीला प्रचंड मागणी असते. तर आता आपण आलो आहोत वरेरी कुळेवाडी येथील विघ्नहर्ता या चित्रशाळेत. या चित्रशाळेत जवळपास 250 वर्षांची ही वडिलोपार्जित परंपरा आजही सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जी मेस्त्री यांच्या परिवारातील जी दुसरी चौथी पिढी आहे त्यांना विचारूया की कशा प्रकारे ते या मूर्तिकलेत पारंगत झाले आणि कशा प्रकारे ते या ठिकाणी मूर्तीची जे रंगरंगोटीचे जे काम आहे ते करत आहेत. काय सांगाल आपण, कशा प्रकारे या ठिकाणी आपले गणपती गणेश चतुर्थीला अवघे 14 दिवस बाकी राहिलेले असताना कशा प्रकारे ही जी लगबग आहे जी गणपती मूर्तीची, तर काय सांगाल तुम्ही? आपण आजचे दिवस आपण काम करत आहोत. हे सगळे माझे मित्र आहेत, ते आजूबाजूला काम करणारे, ते पण साथ देतात मला. आणि कसं व्हायला पाहिजे म्हणून आम्ही पटापट म्हणजे
आपला वेळ न वाया घालवता आम्ही करत. तर आता ही मूर्ती पूर्ण व्हायला किती दिवस जातील? आता ही इथं हिची आखणी आहे डोळ्याची आणि सोनेरी काम आहे. बाकी पूर्ण आणि हे हिऱ्याचं काम आहे डायमंडचं. ही ओके झाली मूर्ती. तरी किती दिवस जातील? हिला आता काय एखादा दिवस, एखादा अर्धा दिवस लागतो. आणि ह्या मूर्तीचे जे डोळ्यांचं काम आहे ते तुम्हीच करता काय? हो, मी करतो, बाबा पण करतात. डोळ्यांच्या कामाला काय विशेष असं करावं लागतं? डोळ्यांच्या कामाला म्हणजे एखाद्या आखणी करणाऱ्याचा हात स्थिर पाहिजे, नजर चांगली पाहिजे आणि त्याचं महत्त्वाचं म्हणजे डोकं चांगलं पाहिजे, तर तो आखणी करू शकतो. त्याशिवाय त्याला जमत नाही. आता मी हे शेडिंगचं काम आहे सगळं, हे वगैरे आहे ना ते मी करतो. हे सोहळ्याची शेडिंग वगैरे बाबा बॉडीची शेडिंग करून देतात आणि आखणी करायला घेतात. हे काम असतं ते माझ्याकडे असतं, त्यामुळे मला आखणी करायला शेवटला म्हणजे वेळ मिळाला की करतो मी. सुरुवातीला बाबाच करतो. तर हे जे जबाबदारीचे डोळ्यांचं हे आखणीचं वगैरे जे काम आहे ते तुम्ही कुठे शिकून वगैरे करता की कुठे असं आलाय का? नाही, आमच्या बाबांनी म्हणजे दाखवून बाबांकडून शिकून घेतलं. बाकी कुठे शिकलो नाही. आणखी काय सांगाल तुम्ही या तुमच्या शाळेविषयी? आणखीन काय सांगाल? आमची शाळा पूर्वीपासून म्हणजे आमच्या आजोबा पंजोबांपासून म्हणजे आमचे बाबा चालवत आले तसे आम्ही पुढे चालू. म्हणजे आमच्या शाळेचं पहिल्यापासूनच नाव आहे असं, म्हणजे मेस्त्रींची शाळा ही पहिल्यापासूनच नाव आहे त्यांची. आजूबाजूच्या गावातले लोक वगैरे ते आमचं नाव ऐकूनच इकडे गणपती सांगायला येतात. म्हणजे ही जी वडिलोपार्जित परंपरा आहे ती तुम्ही पुढे पण चालू ठेवणारच आहे अशा प्रकारे? हो, चालू ठेवू. या ठिकाणी आपण पाहिलात की कशा प्रकारे मेस्त्री कुटुंबीय या ठिकाणी जे गणपती चित्रशाळेत जे आहे ते रंगरंगोटीचं काम हे गणपती अवघे 15 दिवसावर येऊन ठेपले असताना त्या ठिकाणी जे जी कामाची लगबग सुरू असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नागेश दुखंडे, कोकण 7 साठी देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भीषण अपघात, आई मुलगा जागीच ठार. कणकवलीत भूस्खलन, 6 कुटुंबांना धोका. आणि सिंधुदुर्गात उभं राहिलंय रंगीत माशांचं मत्स्यालय. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.